पुष्पं पिंडे बलितेन कल्पितेन अन्नं यथा विभागं पुष्पं तस्मै सुधा नमः। से पिंडदान चा गुळ घ्या जीव पकड ठेवला राशी पडते गुंडामध्ये डरली बघायची आणि ते काढून घे पकड डरली बघायची किसकी लोगो डाले हां चूड़ा पकाना है गुळ घे आता ते काय दूध घे सेट भाजू शेत तोटच किती असते नाही नाही चलो नहीं जल्दी कर चंदन चंदन दिले घंटी बोला ना हां घर चंदन दिले रॉकेट दिले पुष्प एवं पुष्प नमः काम ऊपर ओम दीपक नमः और पकड़ लो